नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत द लिव्हिंग वर्ल्ड ॲडॅप्टेशन अँड क्लासिफिकेशन हा चॅप्टर आपण शिकलो आहोत। तर आज आपण या एक्सरसाइजचा दुसरा पार्ट घेऊन आलो आहोत। चला तर मग याला सुरुवात करूयात। आता क्वेश्चन 4, रीड each of the following statements, write a paragraph about adaptation with reference to each statement। आता यामधलं फर्स्ट आहे, देयर इज अ एक्स्ट्रीम हीट इन डेझर्ट। डेझर्टमध्ये एक्स्ट्रीम हीट असतं। हे जे स्टेटमेंट आहे, आता त्याचा आन्सर आपल्याला बघायचा आहे। म्हणजे तेथील जे प्लांट असतात त्याचं स्टेम जे असतं ते फ्लेशी असतं। लीव्स गेट मॉडिफाय इन टू थ्रोन्स टू रिड्यूस लॉस ऑफ वॉटर। आणि तेथील वनस्पतींना लीव्स नसतात, त्यामुळे त्यांचं फोटोसिंथेसिस कशामार्फत होतं तर स्टेम मार्फत होतं। आणि तिथल्या ॲनिमल्समध्ये पण बऱ्याच प्रकारे ॲडॅप्टेशन झालेलं दिसतं, कारण तिथे त्यांना परिस्थितीशी जुळवून राहण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आलेली असते। तर याचं आन्सर आहे, प्लांट्स स्टेम इज फ्लेशी, लीव्स गेट मॉडिफाय इनटू थ्रोन्स टू रिड्यूस लॉस ऑफ वॉटर, स्टेम परफॉर्म फोटोसिंथेसिस इन absence of leaves, animals have cushion soles, humps, long legs and nostrils, are protected by folds of skin, eyelashes are long and thick। then fourth मधला आता क्वेश्चन बी, ग्रासलँड आर लश ग्रीन। ग्रासलँड ग्रीन असल्यामुळे ग्रासहुपर सारखे जे इन्सेक्ट आहेत ते हिरवेगार कलरचे असल्यामुळे ते सुद्धा त्या गवतांवर येऊन बसले तर त्यांचं सुद्धा शत्रूपासून संरक्षण होतं, कारण की ते लवकर नजरेस पडत नाहीत। तर ह्याचा आन्सर आहे, इन्सेक्ट लाईक ग्रासहुपर हॅव ग्रीन कलर सो दे कॅन बी कॅमोफ्लेज ॲडमिस्ट ग्रासेस। नेक्स्ट आहे, इन्सेक्ट आर फाउंड इन लार्ज नंबर। कीटक मोठ्या प्रमाणावर आढळतात। इन्सेक्ट हे एक्स्ट्रीम डेझर्ट आणि अँटार्क्टिका रिजनमध्ये जास्त प्रमाणात आढळतात, कारण त्यांच्यामध्ये तिथे राहण्यासाठी त्यांच्या शरीरामध्ये अगदी मॉडिफिकेशन झालेलं असतं। त्यांच्या पूर्ण शरीर रचनेमध्ये, शरीर क्रियेमध्ये आपल्याला ॲडॅप्टेशन झालेलं दिसतं। तर याचा आन्सर आहे, इन्सेक्ट आर फाउंड इन अ लार्ज नंबर बिकॉज दे हॅव डेव्हलप्ड मेकॅनिझम विच हेल्प देम टू सर्वाइव्ह इवन इन अ हार्शियस्ट ऑफ एन्व्हायरमेंट। दे आर फाउंड इन एक्स्ट्रीम condition of desert and Antarctic region due to this modification. For example, grasshopper have long, strong hind legs that help them jump. Houseflies have sponging mouth parts to slurp up food. Stinky bugs and walking sticks have the ability to camouflage. Then next आहे we hide, आम्ही लपतो। जेच काय तर काही स्पीसीज अशा असतात, शत्रूपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी ते ज्या ठिकाणी असतात तसाच त्यांचा रंग झालेला असतो। म्हणजे तिथे ॲडॅप्टिव्ह मेकॅनिझम त्यांच्यामध्ये आलेले असते। फॉर एक्झाम्पल ग्रासहुपर, बटरफ्लाईज, लिझार्ड। तर याचं आन्सर काय आहे, देअर इज अ सर्टन स्पीसीज विच आर एबल टू हाईड देमसेल्व्स बाय ब्लेंडिंग देअर कलर with that of the surrounding. This adaptive mechanism is termed as camouflage and is a method of protect oneself from the predators and prey. For example, grasshopper, lizard, butterflies, chameleon and frogs. आता नेक्स्ट आहे, we have long ears, म्हणजेच आमचे कान लांब असतात। तर असे लांब कानांचे प्राणी जे असतात ते कुठे फाउंड होतात तर ग्रासलँड रिजनमध्ये। कारण तसं का झालेलं असतं, त्यांचे कान लांब का असतात, हे ॲडॅप्टिव्ह मेकॅनिझम आहे। म्हणजे याच्यामुळे काय होतं तर त्यांना दूरवरचे आवाजसुद्धा ऐकू येतात आणि शत्रूपासून ते स्वतःचे संरक्षण करू शकतात। त्यांना शत्रूची लगेचच चाहूल लागते, तर अशासाठी त्यांचे कान लांब असतात। तर याचं आन्सर आहे, ॲनिमल विथ लाँग इयर्स आर फाउंड इन ग्रासलँड. It is an adaptive mechanism which enables them to receive sound from long distance and from different directions. Another important function of long ears is that they act as a cooling system. The large ears have thin skin and contain an extensive network of blood vessels that provide a large surface area for heat exchange. These vessels swell when the animal is hot to allow the blood to cool and contract when temperatures drop to conserve heat. आता क्वेश्चन 5, आन्सर द फॉलोइंग। खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे लिहा। क्वेश्चन ए आहे त्यातला, व्हाय इज द कॅमल कॉल्ड द शिप ऑफ द डेझर्ट। उंटाला वाळवंटातील जहाज का म्हणतात बरं? आता या कारण तिथे ट्रान्सपोर्टिंगसाठी
उंटाचाच उपयोग करतात। तर आता याचा आन्सर आपण पाहूया। कॅमल इज लाईव्ह इन डेझर्ट easily due to following adaptation. It has a long legs and cushioned soles which keeps the body of camel above the sand, and cushioned soles do not allow to sink in sand while walking. The nostrils are protected by folds of skin. The eyelashes are long and thick. It has a hump which store fat, so it helps camel to survive in desert for many days without food and water. Due to above adaptation, camel is used to carry people and transport goods from one place to another place in the desert. Therefore, camel is called the sheep of the desert. आता question B बघूया. How can the plants like cactus and acacia live in desert with scarce water? निवडुंग, बाभूळ व इतर वाळवंटी वनस्पती कमी पाण्याच्या प्रदेशात सहज का जगू शकतात? आता या वनस्पतीमध्ये ॲडॅप्टेशन झालेलं असतं, म्हणजे तिथल्या वातावरणाशी, परिसराशी जुळून घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आलेली असते, त्यामुळे त्या त्याच्यात व्यवस्थित सर्वाइव्ह करू शकतात। तर आता याचा आन्सर आपण पाहूया। द प्लांट लाईक कॅक्टस अँड ॲकॅशिया लाईव्ह इन डेझर्ट विथ स्कार्स वॉटर ड्यू टू द फॉलोइंग ॲडॅप्टेशन. लीव्ज आर लाईक स्मॉल नीडल्स और हॅव been modified into thorns. As a result, they lost very little water by evaporation. The stem stores water and food, so it is fleshy. The stems are green as they perform photosynthesis in the absence of leaves. Their roots penetrate deep into the soil in search of water. There is a thick layer of a waxy substance on the stem. तर आता पुढचा क्वेश्चन सी. What is the interrelationship between adaptation of organism and their surroundings? सजीवांमधील अनुकूलन आणि त्यांच्या सभोवतालची परिस्थिती यांच्यात काय संबंध आहे हे त्यांनी विचारलं आहे। तर याचा आन्सर आहे adaptation of organism depend on the changes in the surrounding. To adjust those changes in the surroundings, adaptation takes place gradually and continuously in organism. Changes that take place in the various organs and life process of organism enable them to live, feed, reproduce, the perpetuate themselves and to protect themselves from their enemies in specific depending upon the habitat and its geographical condition are called adaptation. आता क्वेश्चन डी बघूया. How are the organism classified? सजीवांचे वर्गीकरण कसे केले गेले आहे? आता हे आपण इथे या आन्सर मधून बघूया. तर याचा आन्सर आहे डिफरंट सायंटिस्ट हॅव use different criteria and independently classified plants and animals. The hierarchy is formed in the classification that start with kingdom Animalia or kingdom Plantae. Further groups and subgroups are formed depending upon basic similarities and differences. This is called the hierarchy of classification. Binomial nomenclature is used to identify each organism accordingly. A scientific name has been assigned to each organism. It consists of two parts. First part is genus and second species. All identified organisms have been assigned a binomial name as per the guidelines of the International Code of Nomenclature. For example, mango, Mangifera indica. Genus काय? Mangifera आणि species काय? Indica. आणि नेक्स्ट आहे ह्युमन होमो सेपियन्स. जीनस होमो आणि स्पीसीज आहे सेपियन्स. तर अशा प्रकारे इथे उदाहरण सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण इकडे सगळे क्वेश्चन सॉल्व केलेले आहेत आणि आय होप तुम्हाला आता हे कळले असतील. तुम्ही ते लवकर नोट डाऊन करून घ्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओलाही लाईक करा आणि तुमच्या काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.